सारिका, हे सारिका. काय हो, काय झालं तुम्हाला ओरडायला? अगं शेजारणीकडे आपले पैसे बाकी होते ना, तिचा मिक्सर मी उचलून आणलाय. बस मला बोंबलत. खरंच? बघू. अहो, हे तर आपलाच मिक्सर आहे. तिला मसाला वाटायला दिला होता. मूर्ख कुठले. आईला मला वाटलं तिचाच मिक्सर आहे. माझाच मिक्सर मीच उचलून आणला. डोकाय काय माहिती.